मागितली पाहिजे मागितली पाहिजे मागितली पाहिजे प्रहार जनशक्ती पक्षाचा भाजो करो अपना बिडो भाजो करो अपना बिडो भाजो अपना बिडो भाजो बिडो भाजो करो नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितली पाहिजे मागितली पाहिजे मागितली पाहिजे नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितली मागितली पाहिजे नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितली पाहिजे मुर्दाबाद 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 नमस्कार. मी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. नितेश राणेंनी पोलिसांना पोलिसांबद्दल जे महाराष्ट्र पोलिसांबद्दल वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की पोलिसांचे डोळे काढून हातात देईन तर आम्ही त्यांच्या डोळ्यात स्क्रूड्रायव्हर खुपसून त्यांना कळू दे की जेणेकरून जे आपण पोलिसांना बोलतो ते आपल्यावर आपबीती झाली तर काय परिणाम होतो. त्यामुळं आज त्यांचा खड्डा करून त्यांचा जे पुतळा प्रतिकात्मक पुतळा जो आहे तो आम्ही तिथं दफन केलेला आहे दहन केलेलं आहे त्या गोष्टीचं. या प्रहार जनशक्ती पक्षाचे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे पोलीस अहोरात्र कष्ट करतात 24 तास 18 काळ राब राब राबतात आपल्या डोळ्यांची वाद करतात अशा पोलिसांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंचा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निषेध करत आहोत. आणि मी पोलिसांना विनंती करतो की त्यांनी या नितेश राणेंवर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि नितेश राणेंनी त्यांची माफी मागितली पाहिजे. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. आज नितेश राणेंचा पुतळा आहे त्या पुतळ्याला प्रतिकात्मक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याच्या डोळ्यात खुपसून डोळ्यात स्क्रूड्रायव्हर खुपसून त्यांच्या डोळ्यातून जे रक्त आलेलं आहे ते त्यांना कळू दे की बाबा त्यांना जाणीव होऊ दे की आपण दुसऱ्याला आक्षेपार्ह वक्तव्य करतो जर आपल्यावर जर आलं तर कसं होतं हे या माध्यमातून प्रहारने दाखवून दिलेलं आहे.